नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो तर आपला जो छातीतील कफ आहे तो कफ दूर करण्यासाठी घरगुती उपचार. हो मित्रांनो, छातीमध्ये जो आपला कफ साचलेला असतो तो दूर करण्यासाठी मी तुम्हाला 3 उपाय सांगणार आहेत. ते 3 उपाय तुमच्या घरी सहज उपलब्ध असतात. आपल्या घरामध्ये ती वस्तू अवेलेबल असते. त्यांचाच वापर करून आपल्याला छातीतला कफ दूर करायचा आहे. पहिलं आहे मित्रांनो, आल्याचा तुकडा तोंडात ठेवा, त्यास हळूहळू चावून त्याचा रस प्या. याच्याने आपल्या छातीतील जो कफ आहे तो विरघळण्यास मदत होते. आलं, सुंठ जे आपण म्हणतो ते. दुसरं आहे लिंबाचा रस. हा घशातील चिवट पदार्थ म्युकस तयार करणाऱ्या जीवाणूंची वाढ थांबवतो आणि लिंबामध्ये क जीवनसत्व असल्यामुळे ते आपल्या शरीरातले जे काही बॅक्टेरिया वगैरे असतं ते मारण्याचं काम करत असतं. म्हणून लिंबाचा रस हे सुद्धा एक खूप छान उपचार आहे. त्याच्यानंतर आहे कांद्याचा रस. अधिक लिंबाचा रस प्लस त्याच्यामध्ये मध, म्हणजे कांद्याच्या रसात लिंबाचा रस आणि मध असं एकत्र करून दिवसातून ते 3 वेळा प्यायचं आहे. याच्याने सुद्धा आपल्या कफ दूर करण्यात मदत होते. आणि शेवटचं आहे मित्रांनो, झोपण्यापूर्वी हळद आणि कोमट दूध, म्हणजे कोमट दुधामध्ये हळद मिक्स करून प्यायचं आहे. याच्याने सुद्धा आपल्याला खूप आराम मिळतो आणि आपल्या छातीतला कफ दूर होतो. तर मित्रांनो, हे होते छातीतील कफ दूर करण्याचे उपचार. तुम्हाला आवडले